खलशिरोमणी नजीब खान रोहिला आपल्या तंबूवर त्या पहाटे स्वस्थ झोप घेत पडला होता. इतक्यात एकाएकी त्याचा बातमीदार स्वार येऊन थडकला. मराठे खंदक सोडून बाहेर पडणार ही बातमी त्याने नजीब खानाला जाग करून दिली. बातमी आपल्याला ऐन वेळेवर पोहोचली याबद्दल नजीब खानास अत्यंत आनंद झाला. त्याने बातमीदारास मुबलक बक्षीस दिले. आपल्या फौजेस तयार होण्याविषयी हुकूम देऊन नजीब खान घोड्यावर स्वार झाला. घोडा चौफेर टाकीत बादशाच्या तंबूवर आला. बादशाह सुद्धा बिनधास्त निजला होता. नजीब खानाने बाहेरूनच ओरडून बादशाहस बेलाशक जागे केले. आलम पनाह, मराठा तैयार होकर जंग पर आता है. तकसीर मुआफ रहे, वक्त सोने का नहीं है. हे नजीब खानाचे शब्द ऐकून बादशाह खडबडून बाहेर आला. नजीब खानाने त्यास हकीकत सांगून बातमी पक्की आहे, खोटी निघाली तर माझे शिर तयार आहे असं सांगितलं. तेव्हा अहमद शहाने आपल्या फौजेस लागलीच तयार होण्याबद्दल इशारा केला. सर्व सरदार मंडळीस निशाणापाशी बोलावण्यास सांगितले. बादशहाने ताबडतोब आपल्या फौजेची व्यवस्था लावली. मध्यभागी मुख्य वजीराची फौज ठेवून पुढे बऱ्याच अंतरावर 2000 उंटावरचे जंबुरेवाले उभे केले. या जंबुरेवाल्यांच्या मागे उभे राहिलेल्या वजीरांच्या फौजेत 20,000 दुराणी पायदळ जझलची लोक असून त्यांच्या पाठीवर दरबाराची खाजगीकडील फौज उभी केली. त्यांच्या मागे फौजेची रणवाद्य उभी केली. त्याच्याही मागे प्रसंग पडेल तेव्हा ताज्या दमाची मदत मिळण्याकरिता 10,000 दुराणी स्वार बादशाहने उभे केले आणि त्यापुढे स्वतः बादशाहने आपले ठाणे कायम केले. उजव्या बाजूला हाजी जमाल खान बरखुरदार, डाव्या बाजूला शहापसंद खान याची नेमणूक करून दिली. सुजाउद्दौल्यास पूर्व बाजूला मदत देण्यास सांगून नजीब खानास डाव्या बाजूला मदत देण्यास सांगितले. बाकी हिंदुस्थानी फौज बादशहाने दोन्ही बाजूस वाटून दिली. याप्रमाणे व्यवस्था लावून बादशाह मराठ्यांचं सैन्य पुढे येण्याची वाट पाहत बसला. आपण प्रथम हल्ला करावयाचा नाही हे धोरण त्याने पहिल्यापासून अवलंबले होते आणि ते शेवटपर्यंत सोडले नाही. पानिपतच्या दक्षिणेकडील मैदानात 2-3 कोसांच्या लांबी रुंदीच्या पटावर दोन्ही पक्षांनी एक बुद्धिबळाचा डाव मांडला होता. मराठ्यांच्या बाजूकडे विश्वासराव आणि भाऊसाहेब हे राजा प्रधान असून मध्यभागी होते. दोन्ही शेवटास इब्राहिम खान आणि जनकोजी हे हत्ती होते. त्यांच्या अलीकडे दामाजी गायकवाड आणि मल्हारराव होळकर हे उंट असून त्यांच्या अलीकडे विठ्ठल शिवदेव व यशवंतराव पवार हे घोडे होते. याशिवाय लहान थोर सरदार आणि स्वार प्याद्यांप्रमाणे होते. अब्दालीच्या बाजूस अब्दाली आणि वजीर मध्यभागी असून शहापसंद खान आणि बरखुरदार खान हे डाव्या उजव्या बाजूचे हत्ती होते. नजीब खान आणि सुजाउद्दौला हे दोन्ही बाजूचे उंट होते. हफीज रहमत खान आणि अहमद खान बंगश हे घोडे होते. याशिवाय दुंदे खान, अमीनबेग वगैरे लहान मोठे सरदार हे प्याद्यांप्रमाणे होते. याप्रमाणे हा डाव पौष शुक्ल अष्टमीच्या दिवशी सकाळी 9 वाजता सुरू झाला.